रम्या मल्ल्या म्हणून मिगेल गाव कुंदापुर हांव मिगेल अक्काले मंडळी भितरी असं 10 वर्ष जाले मंडळीक ताचे अध्यक्ष मिगेल अक्का माया कामत म्हणून आणि हांव वेंकटरमण देवाले भजन सांगता असं ताका साथ दिताली म्हाका हार्मोनियमाक नित्यानंद म्हणून आणि उद्यावराक संतोष म्हणून भजन स्टार्ट बदरे मनात नित्य निरंतर वेंकटरमण बदरे मनात नित्य निरंतर बदरे मनात नित्य निरंतर